या हिरव्या बांगड्या घालून मी माझा महाराष्ट्रीयन लुक कंप्लीट केलेला आहे। नमस्कार मैत्रिणींनो, मराठी सणासाठी तुम्हाला झटपट तयार व्हायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा। यात मी तुम्हाला हा साधा सोपा मेकअप आणि ही हेअरस्टाईल दाखवलेली आहे। व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला नक्की आवडेल। मेकअप महाराष्ट्रीयन आहे तर व्हिडिओ हा मराठीतच होणार आहे। चला तर वेळ न घालवता सुरुवात करूया या साध्या सोप्या महाराष्ट्रीयन मेकअप लुकला। सर्वात प्रथम आपण हेअरस्टाईल करून घेऊयात। हेअरस्टाईलसाठी मी नीट केस विचरून घेतलेले आहेत व समोरून मिडल पार्टिशन केलेलं आहे। केसांचे दोन भाग करून मी आता मागच्या साईडच्या केसांना विंचरून त्याचा एक पफ पाडत आहे। पफ झाल्यानंतर मी त्याला पिनने सिक्युअर करत आहे व काळ्या कंगव्याच्या टोकाच्या साईडने मी आता पफमध्ये खाचा करत आहे। त्यानंतर मी समोरून साइड पार्टिशन करत आहे व आता आपण समोरच्या हेअरस्टाईलला सुरुवात करूयात। समोरून मी केसांचे लेयर घेत आहे। लेयर एक लेयर घेऊन मी त्यांना मागे गुंफत आहे व गुंफून झाल्यानंतर मी त्यांना काळ्या पिनेच्या साहाय्याने मी त्यांना मागे सिक्युअर करत आहे। व्यवस्थित पिना लावून मी त्यांना बांधलेलं आहे। दुसऱ्या साईडला देखील मी केसाची एक बट घेत आहे व त्याला मागे गुंफत आहे। तिसरी, चौथी अशा प्रकारे मी केसांच्या बटा घेऊन त्यांना मागे एक वेणीसारखे गुंफून घेतलेले आहे व आता मी त्यांना पिन लावून मागे सिक्युअर करत आहे। आता मागच्या केसांची मी रबरच्या साहाय्याने पोनी बांधून घेत आहे व पोनीमध्ये आता मी व्हॉल्यूमसाठी एक बन घालत आहे। बन घालून मी त्यावर केस पसरवून पिनेच्या साहाय्याने व्यवस्थित सिक्युअर करणार आहे। सगळ्या बाजूंनी हा बन मी व्यवस्थित टाईट असं पिन लावून पूर्णपणे व्यवस्थित बसवणार आहे। तर अशा प्रकारे आपली हेअरस्टाईल पूर्ण झालेली आहे। हा व्यवस्थित छान असा बन तयार झालेला आहे। आता या हेअरस्टाईलचा लुक वाढवण्यासाठी मी यामध्ये एक छानसं नकली गुलाबाचं फूल घालणार आहे व गोल्डन कलर मॅचिंग होतो त्यामुळे मी अजून एक छोटंसं फूल लावणार आहे। तुम्ही हवं तर गजराही लावू शकता। महाराष्ट्रीयन लुकसोबत गजरा खूप छान दिसतो। आता आपली ही हेअरस्टाईल आपण हेअर स्प्रेच्या मदतीने सेट करूयात। अशा प्रकारे आपली ही सोपी हेअरस्टाईल पूर्ण झालेली आहे। आता वळूयात आपण फेस मेकअपकडे। फेस मेकअप करण्याआधी आपण चेहऱ्याला छान आईस पॅक देऊन घेऊयात। उन्हाळ्याचे दिवस आहेत, आपला मेकअप हा लॉंग लास्टिंग आणि स्वेट प्रूफ असावा यासाठी मी चेहऱ्याला नीट आईस पॅक लावून घेत आहे। छान असा थंड आईस पॅक लावून झालेला आहे। आता आपण बेस मेकअप करूयात। बेससाठी मी माझी क्रीम व फाउंडेशन मिक्स करून लावत आहे। कारण लॉकडाऊन आहे, आपण जास्त वेळ बाहेर फिरणारही नाही, त्यामुळे मला मीडियम कव्हरेजचा मेकअप हवा आहे। त्यासाठी मी हे दोन्ही मिक्स करून लावत आहे। तुम्हाला हवं तर तुम्ही फक्त फाउंडेशन लावू शकता। अशा प्रकारे मी पूर्ण चेहऱ्याला फाउंडेशन व क्रीम मिक्स करून लावून घेतलेला आहे व हाताच्या मदतीने आता मी ब्लेंड करून घेतलेला आहे। शक्यतो मी मीडियम कव्हरेजचा मेकअप असेल तर हातानेच क्रीम किंवा फाउंडेशन ब्लेंड करून घेते, स्पंजचा वापर नाही करत। आता थोडंसं फाउंडेशन घेऊन मी कन्सिलर टाईप जिथे जिथे डार्क एरिया आहे तिथे लावून घेत आहे। चेहऱ्याला बेस लावून झालेला आहे। आता आपण आय मेकअप करूयात। तर आय मेकअपसाठी मी सर्वात आधी काजळ लावून घेणार आहे। तर लोअर वॉटर लाईनला मी अशा प्रकारे दोन्ही डोळ्यांना काजळ लावून घेतलेला आहे। आता आपण आयशॅडो लावूयात। आयशॅडो लावताना मी एक नॅचरल कलरचा डोळ्यांना एक बेस देऊन घेत आहे। दोन्ही डोळ्यांना मी अशा प्रकारे हा नॅचरल शेड लावून घेतलेला आहे। त्यावर आता मी माझ्या साडीमध्ये निळा कलर आहे तर मी हलका निळा कलरचा एक मिडल शेड लावत आहे। दोन्ही डोळ्यांना निळा शेड लावून झाल्यानंतर मी एक डोळ्यांमध्ये कोपऱ्याच्या साईडला खोली निर्माण व्हावी आणि डोळे उठावदार दिसावे यासाठी मी काळ्या कलरचा आयशॅडो घेतलेला आहे व तो लावून मी आता दोन्ही डोळ्यांना छान प्रकारे ब्लेंड केलेला आहे व डोळ्यांवर थोडीशी शाईन असावी त्यामुळे मी कॉपर कलरचा आयशॅडो घेऊन डोळ्यांच्या मिडल साईडला लावत आहे। तर अशा प्रकारे आपला हा थोडासा डार्क थोडासा शायनी आय मेकअप तयार झालेला आहे।
आता लाईट गोल्डन कलरचा आय शॅडो घेऊन मी आयब्रोच्या खाली लावून घेत आहे, ज्यामुळे आपले आयब्रो छान डिफाईन होतात व उठावदार दिसतात. आय शॅडो नंतर आता आपण लावणार आहोत आयलाइनर. मी आयलाइनर एकदम थिन लाईनमध्ये लावून घेणार आहे. अशा प्रकारे डोळा टाईट पकडून आपण आयलाइनर 1 स्ट्रोकमध्ये लावून घ्यायचं आहे व त्याला मी मागे छोटेसे विंग्स काढणार आहे. तर अशा प्रकारे आपलं आयलाइनर दोन्ही डोळ्यांना लावून झालेलं आहे. आता आपण लावणार आहोत मस्कारा. मला फेक आयलॅशेस आवडत नाहीत, त्यामुळे मी मस्काऱ्याचं एक लेयर लावून घेत आहे. आधी वरच्या आयलॅशेसला मग खालच्या आयलॅशेसला अशा प्रकारे मी दोन्ही डोळ्यांना मस्काराचा एक लेयर लावून घेतलेला आहे. आता आपलं फाउंडेशनचा बेस सेट करणं खूप महत्त्वाचं आहे, तर त्यासाठी मी लावत आहे कॉम्पॅक्ट. तर कॉम्पॅक्ट शक्यतो आय मेकअप नंतरच लावावे, कारण आय मेकअप करताना आपला सारखा चेहऱ्याला हात लागतो, त्यामुळे आपला मेकअप बिघडू शकतो. त्यामुळे आपण कॉम्पॅक्ट आय मेकअप नंतरच लावून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे मी चेहऱ्याला व मानेला कॉम्पॅक्ट लावून घेतलेला आहे. यानंतर आपण करणार आहोत आयब्रोज. माझ्या आयब्रोज नॅचरलीच दाट आहेत, त्यामुळे मी फक्त समोरच्या साईडला जिथे विरळ केस आहेत तिथेच फक्त आयब्रो पेन्सिल लावून घेत आहे. आणि तसंही डार्क आयब्रोज नॅचरल वाटत नाही, त्यामुळे फक्त शेप देण्यापुरतंच आयब्रो पेन्सिलचा यूज करावा. आयब्रोज झाल्यानंतर आता मी लावत आहे ही पिंक कलरची लिपस्टिक. लिपस्टिक ही लॉंग लास्टिंग असावी, त्यासाठी आपण लिपस्टिक लावल्यानंतर एक टिश्यू पेपर घ्यावा व त्यामध्ये आपली ही लिपस्टिक डॅप करून घ्यावी व परत एकदा लिपस्टिकचा एक शेड देऊन घ्यावा. त्यामुळे आपली लिपस्टिक छान ब्लेंड होईल व खूप काळ ओठांवर राहील. महाराष्ट्रीयन मेकअप आहे तर चंद्रकोर टिकली ही लावलीच पाहिजे, तर मी ही चंद्रकोर टिकली लावून घेतलेली आहे व ती माझ्या मेकअपला खूप छान सूट करत आहे. आता आपण करणार आहोत कॉन्टोरिंग. चेहऱ्याला बेस लावणं जितकं महत्त्वाचं आहे, तसंच कॉन्टोरिंग करणं खूप महत्त्वाचं आहे. कॉन्टोरिंगमुळे आपले चेहऱ्याचे सर्व फीचर्स हायलाईट होतात. तर अशा प्रकारे मी नाकाला, मानेला तसेच फोरहेडवर कॉन्टूर केलेला आहे. गालांवरही कट्स देऊन घेतलेले आहेत व थोडंसं हायलायटर घेऊन आता चीन एरिया, फोरहेड व नोजवर मी आता हायलायटर लावून घेतलेला आहे. आणि गालावर गुलाबी लाली असायला हवी, त्यामुळे मी आता हे पिंक कलरचं ब्लश गालावर ब्रशच्या साहाय्याने लावून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपला हा फेस मेकअप पूर्ण झालेला आहे व महाराष्ट्रीयन मेकअप पूर्ण करण्यासाठी आता मी घालणार आहे ही सुंदर मोत्याची नथ. तर माझी नथ घालून झालेली आहे. हा सुंदर राणीहार घातलेला आहे मी व आता हातामध्ये हिरव्या बांगड्या घालणार आहे. तर अशा प्रकारे माझा हा सुंदर महाराष्ट्रीयन मेकअप पूर्ण झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा आणि आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामला फॉलो करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पुन्हा भेटत राहा. धन्यवाद.